नाम याची माता विनवितसे संता, म्हणे पुत्रनाथा काय करू, नाम चालविला पंढरी नेला, विठ्ठली मिनला नाम देव, नेणे अन्न पाणी शिवणी टिपणी, अखंड चक्रपाणी हृदयी वसे, संत म्हणती गोणाई विपरीत अवधारी, नामा पंढरपुरी वैष्णवा माझी, बोले दाम शेटी नाम्या ऐकावी गोष्टी, पाहे संसाराची सोय हाटा बाजारासी जाय, कुटुंब चालवणे तुझ वृद्धपण आले मज, तुझ साठी नवस केला शेखी हाची कामा आला, दामा म्हणे नाम यासी किती शिकवावे तुझसी, शिवणे टिपणे करोनी आपुले, नित्य चालवले संसारिक, गणगोता माझी बरे केले नाव, माझे सत्व सर्व बुडविले, कवणे गुणे तुझ पडिली बाबुली, सुख या विठ्ठली देखिले काय, तू भक्त निधडा हा देव धडपुडा, मेळविला जोडा येर येरा, यासी नाही आप तुझ नाही पर, आमुचा संसार विभांडीला, सरले आयुष्य उरले थोडे दिस, थोर केली आस होती जीवी, आमच्या माघारे राखीसी वो नाव, त्वातव बर्वे दैव काढी येले, खांदिये भोपळा गळा तुळसी माळा, जपसी वेळोवेळा रामकृष्ण, तेणे छंद नयनी अश्रूची आधारा, केली ख्याती गभारा जना माझी, अरे ऐसे तुवा बुडविले कूळ, सांडिली सकळ लोकलाज, बरवी धरिली दृढ सत्वाची पाऊटी, शिकवी दाम शेटी नाम यासी, केशवासी नामा सांगत से भावे, व्यवसाय स्वभावे झाला तैसा, मालिक गणो बाधोंडो बाजामीन, घेतली से पूर्ण निशाण चिठी, आठवड्याची बोली करुनिया आलो, नामा म्हणे धालो तुझ पाहता, दामा शेटी म्हणे व्यवहार कोणासी, केला तो आम्हासी सांग नाम्या, गणोबा नाईक नाम हे जयाचे, सावकार साचे पुरातन, तयांचे दुकानी वेचिले कापड, आठावरी तोड ऐव जासी, दामा शेटी म्हणे नाम यासु जाणा, वेगी द्रव्य आणा जाऊनिया, ऐका दामा शेटी सांगतो तुम्हासी, द्रव्य ही कुळासी मागून घ्यावे, मालधनी आलो घेऊन या घरा, तुम्ही का दातारा गांजितसा, नामदेव म्हणे धोंडोबा नाईका, मिती आणि पैका द्यावा वेगी, जाऊनिया नामदेव बोले गणोबासे भाव,
द्रव्य द्यावे हो सत्वरी, आम्ही जातो आपल्या घरी. मग म्हणे धोंडोबासी, तुम्ही जामीन ऐवजासी. द्रव्य द्यावे हो लवकरी, नाही तरी चलावे घरी. ऐसे बोलोनी धोंडोबासी, पुढे लोटिले तयासी. नाम पंढरीसी आला, संगे धोंडोबा आणिला. कुलूप अर्गळा घालोनी कोठडीसी, घातले धोंड्याशी बंदिखानी. गोणाई दाम शेटी नव्हती तेव्हा घरी, गेली भीमा तीरी स्नाना लागी. नामदेव गेले राऊळा त्वरित, सांगतसे मात केशवासी. दामा शेटी आले स्नान सारुनिया, राजाई त्या पाया लागुनी बोले. ऐका हो मामाजी पुत्राची हे मात, धोंड्याशी घरात कोंडी आले. दामा शेटी बोले नामा कोठे गेला, बोलवा तयाला झडकरी. नारा महादा दोघे गेले राऊळासी, बोलावी ती नामयासी चला घरी. मुखाकडे पाहे केशवाच्या नामा, घरी जाता दामा मारेल तो. देव म्हणे नाम या भिऊ नको मनी, नाम हे निर्वाणी तारेल तुझ. नामा घरा आला दामा शेटी पायी, नमस्कारुनी त्याही उभा पुढे. दामा शेटी म्हणे नाम्या काय केले, धोंड्याशी कोंडिले घरामध्ये. अरे नाम्या काय केले, कासया धोंड्याशी कोंडिले. उदिम बरा फळा आला, हारविले भांडवला. संसारिक चतुर बहु, माती समान घेसी गहू. नामा म्हणे दामा शेटी, माझी ऐकावी गोष्टी. धोंडोबा नाम देवे काढीला बाहेरी, अंतर्बाह्यकारी सोने झाले. दाम शेटी पाहुनी नामयासी बोले, व्यर्थ म्या छळीले तुझ बाळा. राजाई गोणाई धावोनी या आली, विनीत होनी बोली बोलता ती. आम्ही कुटुंबी द्रव्य नाही घरी, म्हणून श्रीहरी पावलासी. गोणाई दाम शेटी सांगे नामदेवा, न बोलावे भावा जना बापा. जगा ऐसी मात कळली यावरी, घेतील हिरोनी धोंडोबासी. नामदेव म्हणे आपुले द्रव्य घ्यावे, उरले ते धाडावे गणोबासी. ऐसे ऐकोनी या राजाई ते आली, रोष येऊनी बोली बोलतसे. देवाने हे दिले तुम्हा का पाठवा, काशाचा गणोबा बोलतसा. ऐसे बोलोनी या हाते लोटी धोंडा, तुमची या वितंडा कोण पुसे. देवे मज दिले तुम्ही का मागता, अलंकार आता घडीन. नामा म्हणे धन ज्याचे त्यासी द्यावे, आपुले ते घ्यावे आपणची. क्षेत्री हा वृत्तांत कळला सर्वाशी, आले पंचक्रोशी सभोवते. धोंडोबा गणोबा होते ज्याचे राणी, ते आले धावोनी मागावया. आपुले द्रव्य घ्यावे धोंडोबाशी द्यावे, नाही तरी चलावे पंचायती. नामदेव म्हणे द्रव्य तुम्ही द्यावे, आपुले घेऊनी जावे धोंडोबाशी. सकळ समुदाय मिळोनी आला, द्रव्य देऊनी नेला धोंडोबासी. धोंडोबाशी सकळे के ग्रामस्थी आणिले, पूर्ववत झाले दगडची. नामा म्हणे विठो पावला निर्वाणी, भक्ता चक्रपाणी रक्षितसे. घरधनी यांनी केला गुरु, बाई मी आता काय करू. असोनी नाहीसा संसारू, चमत्कार कृपेचा. धावे पावे गे मे साई, येथे कोणाचे नचले काही. सत्य पण तुझे ठाई, तरी हे नाहीसे करी गे. मंत्र घेतला जैसा, धरी संताचा वोळसा. घुस पडो हरिदासा,
गेले नमत मागुते। काय सांगो याची रीती, सोसे सोसे पाये चरणाप्रती। अवघे भाबड भूत होती, नाचताती आनंदे। लौकिकात गेली वाया, एकाच्या एक पडती पाया। म्हणती गा पंढरी राया, ब्रह्मानंदे डुलती। भोळी सासू गोणाबाई, पांढरा स्फटिक व्याली पाही। त्याने जोडीला शेषशाही, काय राजाई करू म्हणे। आई जे शिकवी तिथे तुम्ही नाही का, नाही भय शंका लौकिकाची। लावणी लंगोटी झाले ती गोसावी, आमुची ठेवा ठेवी कोण करी। ऐसी तुमची स्थिती बिलग देखोनी, पडिले चिंतवनी काय करू। धडची काठी ये घातले हे कैसे, बळची आपणा पिसे लाविले। सुखाचा संसार करुणी बारा वाटे, नाव केले मोठे जगा माझी। तोडियेला मोह सांडियेली माया, भुलविले तुमची या चित्ता कोणे। कवणे पुण्य ऐसी जोडियेली जोडी, केली बिघडा बिघडी आम्हा तुम्हा। तुमची ये गती लेकर नेणती, कोण चालवीती घराचार। म्हणून माझे चित्त आपुलेनी उद्वेगे, कवणा जीवीचे सांगे सुख दुःख। सर्वस्वे सांडोनी धरिला तुम्ही देव, येणे पुसिला ठाव संसारीचा। आमुची करुणा न वाटेची काही, विनविते राजाई नाम देवा। दोन प्रहर रात्र पाहुनी एकांत, राजाई वृत्तांत सांगे माते। अहो रखुमाबाई विठोबासी सांगा, व्रतारासी कागा वेडे केले। वस्त्र पात्र नाही खाया जेवयासी, नाचे अहर्निशी निर्लजसा। चवदा मनुष्ये आहेत माझ्या घरी, हिंडती दारदारी अन्नासाठी। बरा मार्ग तुम्ही उमजोनी सांगा, नाम याची राजा भली नव्हे। परियेसी रुक्माई जैसा बैसला पाटी, दैन्य पैन सोडी काय करू। सदैवाच्या स्त्रिया अलंकार मंडित, मजवरी नाही प्रीत काय करू। दरिद्रे विश्रांती घातली वो कैसी, सांगो कोणापाशी माऊली। एकी दिव्य वस्त्रे नेसल्या परिकर, मज खंड जर्जर मिळालेसे। मोडके खोपट वारा येतो भरभराट, बहु होती कष्ट कोणा सांगो। कैची कुसुमे सेज कैचे पटकुळ, फाटकी वाकळ अंथरुणा। कन्या आणि पुत्र झाली उपवरी, अजोनी न धरी घर प्राणनाथ। जनलोका माझी केले येणे हासे, म्हणती लागले पिसे नाम यासी। जन्मी न देखे उपाय येणे केले अपाये, कोणा सांगो माये सुख दुःख। आमुच्या वडीला शस्त्र सुई कातरी, हाटाळ वीणा करी वागवतो।
देवा वाहिली सुई दोरा, ते दैन्य आले घरा. आता माझ्या संसारा ठाव नाही, लज्जेचा हा गाव सांडियेला येणे. शिकवावे कोणे माऊली, संसाराचा येणे सांडिला पसारा. कणव स्त्री बाळा नये कैसी, नसता विठोबा नसता पंढरी. तरी हा सुखे घरी नांदता की, होणार होऊन गेले शिकवू आता काही. विनविते राजाई रखुमाईसी, शिकवावो रुक्माई आपुलिया कांता. का आम्हा अनाथा कष्टवितो, जन्मोनिया आमची पुरविली पाठी. मोडीली रहाटी संसाराची, आता आम्ही काय करणे माऊलीये. बैसू सावलीये कवणाची, माझ्या भ्रतारासी लावी येला ताळा. क्षण जीवा वेगळा न करित्यासी, आमचा व्यवहार विध्वंसीला पाही. करुणा माझी काही न येत्यासी, सकळाचे मूळ आपणा अधीन. केले येणे जाणे पांडुरंगे, आपुले परावे मोह हा सांडिला. अंगठा मोडीला उपाधीचा, उघडे घरदार लौकिक व्यवहार. धरिला निर्धार याचे नामी, रात्रंदिवस जपे गोविंद हृदयी. आमची चिंता काही न लगे त्यासी, तुमचे सन्निधाने झालो आम्ही दीन. न वाटे निर्वाण कैसे तुम्हा, संसाराची व्यथा नेणवे सर्वथा. होय ते उचिता करणे आम्हा, धरी निरंतर एकची उत्तर. परिहा तुम्ही विचार काय केला, अनुभव अनुभवी जाणे तुम्ही समर्थपणे. सदा मुखी म्हणे नामी तुझा, जन्मोनी अवघी तुमची पोसणी. नेणो तुम्हा वाचोनी कोणी दुजे, काया वाचा मने तुमची ये पायी. विनविते राजाई जीवलगा, सावध सावध राजाई हो सुखे. नामयाने दुःख मिरसिले, संसार साथे या येऊनी भाग्याचा. छंद विठ्ठलाचा लागला यासी, याचे नाम ऐसे न दिसे त्रिभुवनी. नायको दुजे करणी नाम याईसे, वैष्णवांचे गजर टाळ घोष दिंडी. उभयता ब्रह्मांडी घोष गेला, तयाच्या दर्शने कली माझी तारिली. भाग्ये विनटली विठ्ठलेसी, राजाई म्हणे माते रखुमाई बुद्धिवंते. आमुच्या अदृष्टा ते लिहिले कैसे. अंगोळीये विठा कडिये सिनारा, राजाई पंढरपुरा चाली येली. भिवरा संपूर्ण जातसे भरली, राजाई बोलली कैसे झाले. एकली मी बाळे काय करू आता, आहा पंढरीनाथा काय केले. एक बांधिले पाठीसी दुजे पोटासी, वेणू नादा पाशी वाहवत गेली.
हंबरडा हाणोनी बोभाय नामया आवर्ती पडोनिया तळास गेली योग निद्रा सारोनी देव जागा झाला त्वरित पावला काढिली तिघे नारा विठा दोघे कडियेसी घेतले राजाईस धरिले दक्षिण करी आणिली महाद्वारा पुढे देले कुरा विठोबा सामोरा नामा आला बाबा बाबा म्हणून नारदा विंदला नामा त्या बोलीला परते होई देखो नी राजाईस गहिवरुपै आला अरे बा विठ्ठला काय केले बाळे सहित विख घेईन मी आता पाहे पंढरीनाथा बुडवीन घर मेला सर्प होता तो ओटीये घेतला खांडोनी घातला डेऱ्या माझी खाली ज्वाळ घाली उकळी फुटली पोटासी धरली दोघे बाळे देह विठोबासी समर्पण करू ऐसा पै निर्धारू धरियेला रुक्मिणी म्हणे देवा अनर्थ मांडिला नामा बाहेर गेला निश्चयेसी डेरा उघडोनी राजाई जब पाहे तोंड भरी भरला हे अवघे सोने राजाईने धरले नामयाते चरण कृपा दृष्टी पाहणे आम्हाकडे विठ्ठल विठ्ठल ऐसे बोलियला निवांत राहिला घटकाचारी कापत कापत महाद्वारा आला तुझी माव विठ्ठला न कळे काही अष्ट दिशा देवावरुता आणि खालुता तुझ वीण सर्वथा ठाव नाही तव नाम देव निजला देखिला अंतरी उठिला विठ्ठल ध्वनी राजाई म्हणे यत्न नचले आता प्रार्थू पंढरीनाथा बहुता परी राजाईने धरिले विठोबाचे पाय कृपा दृष्टी पाहे आम्हाकडे युक्तायुक्त ज्ञान वैराग्य साधन महातपोधन वरद योग्य आनंदाचा ओघ भक्तीचा सोहळा हरी वेळोवेळा जपत वाचे नित्य हे पूजन करी नामदेव विठ्ठली हा भाव ठेवूनिया नामयाची कांता क्रोधयुक्त बोले भजन सोहळे तुम्हा गोड परिहा नावडे संसाराचा संग अखंड पांडुरंग चिंतितसा तुमची हे गती लेकुरे नेणती धान्य नाही नित्य भक्षावया ऐसा हा व्यवहार तुमचा जी स्वामी आता पुसेन मी पांडुरंगा माझी या संसारा घातलेसे पाणी नाचती रंगणी विठ्ठलाच्या ऐसे देवा तुझे अघटित मत म्हणून रडत देवा पुढे देव म्हणे नाम या अंगीकार इचा करून देवाचा होई सुखी नामा म्हणे देवा ऐका जीवचन उबग कोण्या गुणे आला असे राहो हे पंढरी सुखी नांद देवा मज नाही हेवा उणे काही तुझी या कृपेचा अंकित मी होय तुझ वीण आहे मज कोण माझी या संसारा पाडियले पाणी काय आहे वाणी गती कोण ऐसे असुनिया उबग केशवा माझ्या आला दैवा कोण्या गुणे जन्मापासून या सेवेसी लाविले निसंतान केले पांडुरंगा आता मज लागी लाव्यता उद्वेगा अगा पांडुरंगा माय बापा आता मज म्हणसी संसार करावा कायमी केशवा करू आता देवा ऐसी युक्ती उगारा हे आता समर्था केशीनाथा देवराया मागुनी अंतरी विचार पै केला चित्ती पैसा चला क्रोध फार म्हणून या आता विठो सुखे राहे मुख तुझ पाहे दाखविना देवाचे चरण पाहावयासाठी संसाराची तुटी करावया ऐसे मी करीन जाण विठोराया पंढरीचे ठाया मोडवीन
राहेना मी आता जाईन दूर देशा, भक्तीची हे आशा सोडोनिया. जाईल भिवरा जाईल पुंडलिक, जाईल सकळीक महिमा तुझी. ऐसे बा विठ्ठला त्वा दुखविले मज, सोडीना सहज पंढरी ते. उदास हे चित्त माझे झाले हे बा, जाईन केशवा माय बापा. आता असो द्यावा लोभ हाची देवा, समर्था केशवा माय बापा. आपुल्या सांगाते नेईन पंढरी, नेईन संत नगरी भिवराजना. नेईन सांगाते महिमा येथीची, मागे हेत हाची धरून राहे. चक्रतीर्थ आणि पद्माळे हे जाण, सर्व ही करीन आपणासी. आपणची तीर्थ आपणची व्रत, आपण दीनानाथ होईन मी. येथे हे पंढरी होती ऐसे लोक, म्हणतील देख पुढे देवा. बोलोनिया ऐसे पुढे चाले नामा, मग झाला प्रेमा पांडुरंगा. पळता पळता नाटोपे तो जाणा, मागे देवराणा धावतसे. धावता धावता भागला केशव, उभा राहे तव हात कटी. जे का पंढरपूर वस्तीचे असणे, धरिला नामा तेणे पांडुरंगे. तव तो पळत लोळणी घातली, त्या क्षणी न बोले देवाशी जो. देव म्हणे नाम या पाहे परतोन, तुझ मी शरण आलो असे. न करी उदास चाल तू पंढरी, ऐसे बोले हरी नाम यासी. तब म्हणे नामा ऐसे मी करीन, पंढरी नेईन भिवरे सहित. मोडीन महिमा तीर्थीचा केशवा, कळेल तुझ तेव्हा भक्त ऐसा. मग म्हणे विठ्ठल पुंडलिकासाठी, चाल उठा उठी पंढरीसी. पितृभक्त पाही तोची पुंडलिक, ऐसा भाव देख जाणिवेचा. मग धरुनी मनगटी चालविला नामा, मोठा आला प्रेमा विठोबासी. ऐसे हे आख्यान सारुनिया देवे, मग आले भावे पंढरीसी. नामदेवा घरी पाहुणे मेहुणे, आले दोघे जण पंढरीसी. राजाईने बंधू देखुनी दृष्टीसी, उल्हास मानसी थोर झाला. कडकडुनी भेटी लोभाची आवडी, टाकली घुंगडी बैसावया. व्रतार लागले विठोबाचे ध्यानी, संसाराची मनी आस्था नाही. नाचतो निर्लज्ज होऊनी निशंक, सांडीला लौकिक देह भाव. ऐसे जव सांगे राजाई बंधुसी, तव आले घरासी नामदेव. तयासी सोयरे अभ्युत्थान देती, न भेटे तयासी विष्णुदास. देखुनी कांतेसी क्रोध आला फार, असोनी संसार नाही आम्हा. अगडदूत येती घेऊन टाळविणा, लागे त्यांचे चरणा वेळोवेळा. जन्मामध्ये आले माझे सहोदर, न बोले उत्तर त्यासी काही. बोंधू घरी येती हरिनामे गर्जती, दोन्ही त्यांचे पिती पायवणी. माझे सखे बंधू घरा आले बाई, राम राम तोही न घे त्यांचा. नामा म्हणे कांते राम हृदयात, साठवून तृप्त झालो आम्ही. राजाई ते पुसे अहो नाम याला, करा जेवायाला काही आसी. प्रातकाळी घरी सारुनी भोजन, आले चालून माझे भेटी. नामा म्हणे कांते दशमी एक भुक्ती, भोजन निश्चिती करून ये. उदयिक हरिदिनी उपवास जागरण, ऐकावे कीर्तन 4 प्रहर. द्वादशी पारणे झाली या भोजन, ऐकोनी पाहुणे चिंता तूर. क्षुधातूर पोटी निद्रा न लगे काही, वर्षा एवढी पाही रात्र झाली. ऐसी चिंताक्रांत मनी दुःख धरिले, म्हणे का बापे दिधले ऐशियासी. खाया ना जेवाया लेया ना नेसाया, दैन्य भोगावया आले जन्मा. जयाची करी भक्ती त्याचेच करणे, घरोघरी हिंडणे न चुके माझे.
लाज सांडूनिया निलाजरा झाला, सुड मारिला जोग जाणे. देवासुई वाहिली तेची दैना आली, उचिते राहिली तै होनी. ऐसी भक्त कांता मनी वाहे चिंता, काय झाला करिता पंढरी राव. वेशवाणियाचा सवे बैल द्वयाचा, म्हणे नाम आमुचा केवता गेला. बिदी उभा राहिला घर पुसो लागला, म्हणे नामा राहिला कोणे ठाई. सांगितले बिराड तुळसी वन अपार, तेची जाणा घर नामयाचे. बाहेर तरी कोणी बैसलासे द्वारी, बोलाविली नारी नामयाची. आहो घ्याव बाई हे ठेवावी गोणी, नामा येतो परतोनी येईन मी. येरी म्हणे तुम्ही त्याचे काय जाणा, आपुली नाम खुणा सांगा तुम्ही. नाम पुसेल तरी केशव शेटी सांगावे, लागेल तितके वेचावे हे द्रव्य. आणिक मज मागावे काही न ठेवावे, माझे क्षेम सांगावे सखा म्हणून. तुके बोलून देव पाठमोरा झाला, सवेची घरा आला विष्णुदास. म्हणे कैची गोणी टाकून गेला वाणी, परी आमा कोणी ओळखूना. त्याने नाव केशव शेटी म्हणितले, तव ये रे जाणीले माझा देव. कागे धावा केला देव माझा कष्टला, अपराध झाला तुझ पाशी. राजाई म्हणे आम्हा थोर लाभ झाला, बिडवई भेटला केशव भेटी. वराईची गोणी कळली राजाईसी, नामा ब्राह्मणासी बोलावी तो. इतक्यामध्ये होन मडके भर काढिले, गोणी ते शिवली होती तैसी. द्विज मिळवूनी आला नामदेव, वाटियले सर्व द्रव्य त्याने. नामा म्हणे द्रव्य ज्याचे त्या दिधले, ऋण ते ठेविले नाही काही. राजाई ते होन राखावया गेली, हाता राख आली कोळशांची. कोळसे देखोनी खोचियली मनी, धन्य तुझी करणी पांडुरंगा. नामदेवा पुढे सांगे वर्तमान, चोरून म्या होन ठेविले होते. पाहता होनाचे झाले हो कोळसे, नामा पाहता ते झाले सोने. वाटिले ब्राह्मणा ते होन नामाचे, फेडियले ऋण गोविंदाचे. नामा म्हणे स्त्री तुवा अनुचित केले, कामाझ्या शिणविले विठोबासे. निंदेच्या उत्तरी निषेधिले मज, वाटली त्यालाज माय बापा. मग तो माझा स्वामी झाला वेशधारी, तुझ लागी सुंदरी पुढारला. रत्न जडित मुकुट सत्वर फेडोनी, आलासे वेढोनी शुभ्र शेला. तेणे भार त्याचा धगधगीला मस्तक, म्हणून मज शोक वाटतसे. कस्तुरी मळवट सुरेख पुसोनी, आलासे लावूनी विभूती भाळी. रुद्राक्षांचे मणी लेऊनी कर्णपुटी, कुंडले गोमटी लपविली. कौस्तुभ वैजयंती काढिली परती, बांधले से प्रीती शिवलिंग. देखून रखमाईस वाटले उदास, हसती उपहास केले त्याचे. रमा शरणागते आलिंगिली बाही, कैसी गोणी तीही कवळिली. सर्वांगी साजिरी चंदनाची उटी, भ्रंशली गोमटी श्रम झाला.
सोनसळा पटा फेडोनी गोमटा नेसला धुवटा बोट धारी इंद्रनीळ तनुरुळली असेल रजे श्रीमुख रविते जे कोमाईली धन्य तुझे नयन देखिले श्रीचरण परी जीवे लिंबलोण नाही केले द्रव्याचे निलोभे भ्रांत झाले मन हातीचे निधान हारपले आता आदि अंती पाहता केवळ मूळ आणि फळ दुःख रूप जाणोनी वृत्ती धरिली सज्जनी सांडिले निर्वाणी वमन ऐसे जाणसी ते करी तू आपुले हित म्या ठेविले चित्त त्याचे पायी नामा म्हणे केशव न पाहे निर्वाण माझा अभिमान आहे त्यासी दोन्ही जोडूनी कर माथा ठेवी चरणी म्हणे परिसा विनवणी स्वामी माझी मी तव अज्ञान न कळे तुमचा महिमा अपराध क्षमा करा माझा अंतरीची खूण काही सांगा मज जे तुम्ही हृदयी बीज धरुनी असा जेणे सुखे तुमचे चित्त निरंतर आनंदे निर्भर सदा असा इच्छा तृष्णा देही मालवली कल्पना सदा समाधान इंद्रियासी माय बापे मज दिधले तुमच्या हाती जन्मोनी सांगाती लावियले देवद्विज गुरु साक्ष हे करूनी स्वामीचे चरणी जोडियले तुमची चित्तवृत्ती उदास देखोनी पडिले चिंतावनी काय करू मग तुमचा स्वामी कृपेचा कोवळा न धरता पातला अनाथ बंधू मग त्या विश्वंभरे कृपेच्या सागरे पुसिली आदरे तुमची गोष्ट तव मी दुराचारे निर्बत्सिले तुम्हा ऐकोनी मेघ श्यामा करुणा आली तव तो जगज्जीवन बोले अमृतवाणी लोटोनिया गोणी दारवंटा म्हणे हे द्रव्य तुम्ही सर्व ही वेचावे आणि मागावे लागेल ते सद्गदित कंठे सांगितले तुम्हा परी न कळे मज महिमा दैवहीना लोभाचा वरसू कोणी ये जन्मीचा न कळे तुमचा ऋणानुबंधू पाहता श्रीमुख निवाले माझे चित्त मग हे मनोरथ विसरले क्षण एक आनंद झाला माझे जीवी उपमा कवणे द्यावीत या सुखा आता ये संसारी मीच धन्य जगी जे तुम्हा अर्धांगी विनटले परी मला एक वेळ घाला विठोबाचे पायी विनविते राजाई नाम देवा।